आता आपल्या चॅनलवर छोटी छोटी मुलं आहेत आपल्याला बघतात, आपण बाहेर गेलो का भेटायला तेव्हा कशी छोटी छोटी मुलं भेटायला येतात. म्हणजे आमचे छोटे छोटे सबस्क्रायबर पण आहेत. हे जादू त्या छोट्या सबस्क्रायबरसाठी. आणि हा जादू कसा आहे, तुम्ही पण तुमच्या मम्मी बरोबर ट्राय करायचा. काय करायचं, मम्मीला असं मारायचा धक्का, आणि धक्का मारल्यानंतर काय होतं ते तुम्ही बघा. आणि तुमच्या घरी नाही झालं की तुमच्या मम्मीला ओरडा. रेडी 3, 2, 1. जोरात मारू नका धक्का. बघा आमचे कपडे चेंज झालेले आहेत. असं जादू तुम्ही तुमच्या फॅमिली सोबत करू शकता. आता तुम्हाला आम्ही या व्हिडिओमध्ये आम्ही सर्व जी ज्वेलरी घेतली आहे त्याची प्राइसेस सांगणार आहे, आणि आम्ही काय अनुभव केले तिकडे किंवा काय नॉलेज आहे प्राइस बद्दल ते पण आम्ही तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार म्हणजे घेतलेला नेकलेस पण तुम्हाला दाखवणार आहे, आणि प्राइस आणि थोडंसं डिस्कशन करणार आहे. म्हणजे या लग्नामध्ये म्हणजे आता लग्न आहे ना, त्यानिमित्तानं आम्ही शॉपिंग करतोय. आम्ही कसं वाचून शॉपिंग करतोय तसं तुम्ही सुद्धा करू शकता. कुठेतरी तुमचे 100-200 रुपये वाचू शकतात जर आमचं म्हणजे आमच्या प्रकारे केलात तर. आणि तुमचे पण काय ओपिनियन्स असतील, तुमच्याकडे पण काय सजेशन्स असतील किंवा तुम्हाला पण काय माहिती असेल तर मला कमेंटमध्ये सांगू शकता. चला आम्ही तुम्हाला आता ज्वेलरी दाखवतो. आता आम्ही ज्या मार्केटमध्ये गेले होतो त्या मार्केटचं नाव आहे BMC मार्केट. त्यामधून आम्ही सर्व ज्वेलरी बॉक्स घेतले. आम्ही सर्व आधी काढून घेतो आणि तुम्हाला दाखवतो. माझी बाबू बाबू आली, माझी बाबू आली. ये तू ये दिलू खाली आहे. ये कधी गेले वरती. ये खाली आहे. ये बघ केवढे स्टेप्स आहेत. ये आरामात ये. आळू ये माझी बाबू. ये अरे वा, आमची दिलू बघ कशा मिलिटरी स्टाईल मध्ये उतरते. ये तू ये, मी बघते तुला. ये बोलत राहायला लागतो तिच्या बरोबर. ये नाही रे तिकडे उतरेल. अशी क्रॉस उतरते. आरामात ये. अरे वा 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 वा. ये अजून लांब आहे अजून. ये अरे वा, उतरली बघा आमची शानी दिलू बघा. ये खाली ये, उतर. आता लास्ट तुम्ही ब्लॉग बघितलाच असेल ज्यामध्ये आम्ही तुम्हाला हे सर्व ज्वेलरी दाखवले होते. पण ज्वेलरी दाखवले पण आम्ही त्याचं रेट नाही सांगितलं होतं तुम्हाला, आणि कुठून घेतलं ते म्हणजे क्लिअर नाही सांगितलं होतं. तिकडे तर आम्ही सांगितलं होतं की आम्ही BMC मार्केटमधून ते घेतलंय. आता ते विचारेल हा मार्केट कुठे आलं. बुल्लेश्वर मार्केट, BMC मार्केट, क्रॉफर्ड मार्केट किंवा लोहार चौल हे सर्व आजूबाजूलाच आहेत, आणि हे सर्व CST आणि मरीनच्या जवळ आहे. म्हणजे आम्ही तर डायरेक्ट ओला उबेर करून गेलो होतो, म्हणून डायरेक्ट आम्ही लोकेशन टाकलं, लोकेशनवर उतरलो. तुम्ही जर ट्रेनने जाऊ शकता, जर ट्रेन तुमच्यासाठी चालू असेल तर तुम्ही ट्रेनमधून उतरून तिकडे टॅक्सी लागलेलेच असतात. तुम्ही त्याला ते म्हणून तुम्ही BMC हे आम्ही BMC मार्केटमधून आणलंय. तुम्ही म्हणजे आजूबाजूला हे सर्व मार्केट्स आहेत. तुम्ही त्यांना सांगा आणि तुम्हाला तिकडे ड्रॉप करतील. आता तुम्हाला ह्यांच्या प्राइस सांगतो. प्राइस सांगायच्या अगोदर तुम्हाला एक इन्फॉर्मेशन देतो की हे सर्व होलसेल मार्केटच्या नावाखाली ना काय रिटेलर्स ना होलसेल मार्केटच्या बाजूला घेऊन बसतात. आणि आम्ही पण कसं, आपण पण पहिल्यांदाच तिकडे गेलो, आपल्याला पण खरी माहिती नाही होती, आणि आम्हाला होलसेल पाहिजे होतं कारण आम्हाला भरपूर ज्वेलरी घ्यायची होती. होलसेल म्हणजे आता तुम्हाला सांगतो, एक माणूस तिकडे त्याच इंटेन्शननी जातो की तिकडे होलसेल मिळेल, म्हणजे थोडे प्राइसेस कमी असतील म्हणून माणसं तिकडे जातात, बरोबर ना. तिकडे पण जर रिटेलर मिळाला तर फायदा नाही ना काय. कारण तुम्हाला एक इन्फॉर्मेशन सांगतो, हे जे वस्तू आहेत, हे जे कटलरी सर्व हे ऍक्च्युली आम्ही सुद्धा विकायचो. आता हे आमचं जो दुकान होता ना घरी, बघा इकडे दुकान आहे ना, ते आम्ही जनरल पण तिकडे सामान विकायचो, किराणा पण आम्ही विकायचो, आणि त्यामध्येच साईड बाय साईड आम्ही कटलरीचं पण एक सेक्शन ठेवलं होतं. तर मला माहिती आहे की कटलरीचे ऍक्च्युअल प्राइसेस किती असतात. आता तुम्हाला एक उदाहरण देतो. हा बॉक्स दिसतो, हा बॉक्स बदलापूरला आपण जे फर्स्ट टाइम गेलो होतो ना काजलच्या इकडे, तेव्हा आम्ही त्या काजल बरोबर कटलरी शॉप मध्ये गेलो होतो. तो व्हिडिओ पण आपण टाकलाय. तिकडे आम्ही प्राइस विचारली, काजलनी मग असं घालून दाखवलं होतं. एकदम छोटासा नेकलेस होता पुतळ्यांचा, एकदम छोटासा होता. हा तरी कितीतरी मोठा आहे. हा वाला हा खूपच, हा लप्पहारासारखा वाटतोय. हा मोठा आहे. तो एक ह्याच्यापेक्षा छोटा होता, बारीक होता. तरी त्याची प्राइस सांगितली होती 450 रुपये. असा होता तो, पण गळ्या बरोबर होता तो, तुळशीसारखा. म्हणजे ह्याच्यापेक्षा छोटा हार, त्याची प्राइस त्यांनी सांगितली 450 रुपये. आणि तुम्हाला सांगू हा बॉक्स कितीला मिळालाय आम्हाला. हा बॉक्स फक्त 200 रुपयाला मिळालाय. आणि हाच बॉक्स नाही, असे आम्ही बघा 5 बॉक्स घेतलेत, आणि प्रत्येक बॉक्स तुम्हाला ऍक्च्युली ज्वेलरी आता मी दाखवत नाही, पण बॉक्सची किंमत सांगतो. आणि ज्वेलरी तुम्ही बघितलेली आहे, काजलनी घातलेली आहे. हा, तर नवरात्रीमध्ये सर्व घातलेले आहेत आणि खूप छान आहे. आणि प्रत्येक बॉक्स हा 200 रुपयाला मिळाला. म्हणजे हे 5 बॉक्स 1000 रुपयाचे. 200 200 200 200 200 हे 5 बॉक्स झाले 1000 रुपयाचे. नशिबाने आम्हाला ते दुकान मिळालं. हा, आता तुम्हाला सांगतो, हाच बॉक्स बाहेर रस्त्यावरती पण माणूस घेऊन बसतात. होलसेलचे दुकानं आतमध्ये असतात आणि बाहेर नावासाठी माणूस घेऊन बसलेले असतात. आणि हाच बॉक्स तिकडे 350 रुपये आम्हाला सांगितला होता.
मी मम्मीला आणि ते लोक घ्यायला रेडी होते. हे गेले आणि ते म्हणजे आई गेल्यात आणि म्हणतात की चला आपण भाव कमी करूया. तर ते बोलतात ठीक आहे आप 320 में ले लो, म्हणजे हाच बॉक्स. हा मी बोललो होलसेल, एक तर पहिले तू होलसेल विकत नाहीयेस आणि होलसेलमध्ये प्राइस कमी होत नाही. होलसेलचे प्राइस ना काहीतरी ऑड नंबर काहीतरी वेगळेच नंबर असतात. आता हा 200ला मिळाला, हा बाहेर 350ला विकतात, कमीत कमी 320ला विकतात. तर सांभाळून राहा. आणि तुम्ही व्हिडिओ आमचा तो व्हिडिओ त्या व्हिडिओची लिंक देतो. आम्ही जिकडे गेलोय ना त्या आजूबाजूला त्या ऍक्च्युली त्या शॉपचं नाव विसरलो मी. आणि अशीच प्लस काहीतरी गल्ली आहे, ती प्लस गल्ली आहे, म्हणजे चारी साईडून माणूस असा येऊ शकतो आतमध्ये. तुम्ही तिकडे जाऊन घेऊ शकता, पण तुम्ही सांभाळून राहा, नाहीतर होलसेलच्या नावाखाली तुम्हाला रिटेल विकते. आम्हाला शेवटला आम्ही कंटाळलो माहितीये का, शेवटला आम्हाला तो एक माणूस भेटला होलसेलने विकणार. आता हे 3 बॉक्स बघा, हे 3 बॉक्स 360 रुपयाचे 3 बॉक्स, म्हणजे एक बॉक्स ना हा 120 रुपयाला मिळाला आम्हाला. हाच बॉक्स ते लोक 200-250 रुपयाला बाहेर विकत होते. असे चटई घालतात आणि बाहेर विकतात. ते होलसेल नसतात. होलसेलमध्ये असे 12-12 पीस 6-6 पीस घ्यावे लागतात तुम्हाला. असं नाही की इकडे त्यांनी 5 पीस घेतले म्हणून 200 रुपयाला, नाही, आम्ही 1-2 पीस घेतले तरी त्यांनी 200ला दिले असते. अजून एक सांगतो, इकडे सांगतो, जर तुम्हाला तिकडे जायची गरज नाही तर मी अमेझॉन वरती पण हे सर्च केले, अमेझॉन वरती पण हे आहेत. अमेझॉनवर त्याची किंमत काहीतरी 230 रुपये, 30 रुपये जास्तच आहे. ट्रॅव्हलिंग पण आपल्याला तेवढाच होणार. तर तुम्हाला अमेझॉनची लिंक पण देतो या सर्व प्रोडक्टची. तुम्ही लिंकवर क्लिक करून ते पण तुम्ही पाहू शकता. अमेझॉन वरून पण मागू शकता. हे झाले 200-200 रुपयाचे बॉक्सेस. हे 360 रुपयाचे 3, म्हणजे 120 रुपयाचा एक पडला. एक देत नाही, 3 घ्यावे लागतात. आणि इकडे पण एक देत नाही, 3 6 घ्यायला लागतात. आणि हे 6ची किंमत बघा फक्त 180 रुपये. आणि हे सर्व आम्ही परत रिपीट करतो, हे BMC. एक नेकलेसची 350 रुपये किंमत सांगित होती बाहेर. नाही, ह्याची एक नेकलेस 350 रुपये. हे 350 रुपयाचे 3 नेकलेस आहेत. हाच नेकलेस होता, सेम टू सेम हाच नेकलेस होता, पण बाहेर ना चटाई घालून किंवा ते बेंच घालून बसलेले असतात. आणि एक 350 रुपयाला विकत होते. तुम्ही विचार करा, तुम्ही फसू नका तिकडे जाऊन. राईट दुकान बघा आणि तिकडेच घ्या. आता बघा हा ज्वेलरी हा किती, आता तुम्हाला सांगू अजून तिकडे फसवणूक कशी होते तुम्हाला सांगतो. मोठे मोठे शॉप्स आहेत आणि फक्त पुतल्यांना घालून ठेवतात. ठीक आहे, आणि पुतल्यांना घालून एवढं ते ब्राईट लाईट्स मारतात. आणि ह्याचीच किंमत ते लोक 2000 रुपये लावतात. हे कितीला माहिती का, हे फक्त 550 रुपीजला आहे. तुम्हाला माहिती असलं पाहिजे की कसं घ्यायचं आणि कुठून घ्यायचं. आणि मी जे विकायला आणायचं ना कटलरी, आता तुम्हाला सांगतो, ते तुम्ही जे लेडीज लोक जे रिंग्स घालतात किंवा जे ट्रेन मध्ये येतात ना 5 रुपये 10 रुपये, ती ऍक्च्युअल रिंग ना एक रिंग 3 रुपये किंवा 2 रुपयाला पडते, नॉर्मल रिंग छोटी. आणि जी जर एक्स्ट्रा साईज असते ना मोठी, ती 5 रुपये किंवा 6 रुपयाला पडते. पण एकच आहे की ते तुम्हाला पूर्ण बॉक्स घ्यावे लागतं. आणि बॉक्स मध्ये काय 20-25 असतं. तर ते नाहीतर बाकी बाहेर कुठे जाऊन घेऊन फसू नका. होलसेलच्या नावाखाली आपण तिकडे जातो लांब आणि फसून जातो पूर्ण. अजून जर कुठून होलसेलमध्ये मी कटलरीचे असं सामान घेतले होते तर ते दादर मधून घेतले होते. आता ते मला लोकेशन आठवत नाही, कारण ते 5-6 वर्ष अगोदर मी दुकानासाठी घेऊन जायचं, दुकान आमचं होतं ना, तेव्हा तिकडून मी सामान भरायचो सर्व. आणि अशाच रेटमध्ये सर्व होलसेल घ्यायचो. आणि हे सर्व अमेझॉनवर जर मला मिळत असेल लिंक्स ह्याच प्राइस मध्ये, तर मी तुम्हाला लिंक खाली देतो, तुम्ही क्लिक करून बघू शकता. नाही तर तुम्ही तिकडे BMC मार्केटमध्ये जाऊन तुम्ही असं सर्व काय परचेस करू शकता. आम्ही घेतले म्हणजे कशासाठी, आता काजल प्रत्येक म्हणजे समजा रेसिपीमध्ये नाही तर कुठे जायचं असेल तर साडी घालणार. आणि प्रत्येक टायमाला सोन्याचं घालून काय तेवढंच फिरायला नाही आपण जात ना, म्हणून हे प्रत्येक साडीवर मॅचिंग घेतलेली आम्ही. आता तुम्हाला एक अजून एक बिझनेस आयडिया सांगतो जे माझ्या माइंड मध्ये आली. आम्ही तर नाही करणार आहे. हे 5 बॉक्स 1000 रुपयाचे झाले, हे 500-550 रुपयाचे 1500, आणि हे सर्व मिळून 2080 रुपये झाले होते माझे टोटल. त्यांनी 80 रुपये पण कमी केले नाही. तुम्हाला सांगतो होलसेलमध्ये कधी भाव होत नाही आणि होलसेलवाले कमी करत नाही. ते कमी करायला लागले तिकडे तुम्ही क्लिक करायचं की हा होलसेल विकत नाही. आणि तुम्ही चाप बीप म्हणता ना, ते 3 रुपये 4 रुपयाला 2 रुपये 3 रुपये पर्यंत चाप मिळतं ते, पण ते 12 घ्यावे लागतात है ना. तुम्ही क्लिप लावता ना क्लिप, ते पण तिकडे असे सर्व. आणि होलसेलर जर तुम्हाला ओळखायचे असतील तर असे बॉक्स असे ठेवलेले असतात. ते पसरून विसरून नाही ठेवत, त्यांना गरज नाही अशी बाहेर पसरवायची. त्यांचे लॉटच्या लॉट विकले जातात. हीच फक्त इन्फॉर्मेशन द्यायची होती, कारण आम्ही शोधून दमलो. मला माहिती होतं म्हणून मी यांना शोधायला लावलं. मी हे लोक 3 दुकानात गेले होते आतमध्ये, पण मी म्हणालो नाही मम्मी हे होलसेल नाहीये, कारण यांचे रेट्स किती जास्त. आपण स्वस्तात घ्यायला आलो ना सामान. आणि तुम्हाला सांगतो तिकडे जाण्या येण्यामध्ये आमचे ओला उबेरचे 800 रुपये गेले. आता आम्हाला घ्यायचे होते म्हणून. तुम्ही कधी तिकडे गेलात, त्या साईडला गेला, साऊथ मुंबईला गेला, साऊथ बॉम्बे म्हणतात किंवा साऊथ मुंबई म्हणतात, CST साईडला गेला किंवा मरीन्सला गेला, तर तिकडे नियर बाय क्रॉफर्ड मार्केट आहे, लाइटिंग मार्केट आहे. लाईट्स पण जे आम्ही घेतले होते ना, तर ते 150 छोटी लाईट होती बघा. आता ते कुठे ठेवलं काय माहिती, कुठे ठेवली, वरती ठेवली, सोप्यात आहे. ते 150 रुपयाला घेतली होती.
आणि ती मोठी होती ना मोठी पूर्ण बंगल्याला लावण्यासाठी आपल्याला ती 500 रुपयाला घेतली होती. ते तुम्ही जर बाहेर घ्याल ना तर 700-800 रुपये 300-400 रुपये जास्त सांगणार तुम्हाला. 150ची 200-250ला विकणार. तिकडे जाऊन माणसं म्हणजे स्वस्तात मिळते. आणि जे तुम्हाला हे दाखवायचंय इथे बघा हे, आणि इथे बघा हे जे स्मोक मटका आम्ही घेतलाय ह्याचा पण वापर करून दाखवणार आहे. हे पण मला फक्त 1600 रुपयाला मिळालं. आता ह्याचीच मी तुम्हाला अमेझॉनची लिंक देतो. अमेझॉनवर हे 2000 रुपयाला आहे. 2000, 3000, 4000 अशा रुपयाला आहे. तर तुम्हाला माहिती पाहिजे कोणती गोष्ट कुठून घ्यायची आणि ती तिथून पण तिथे पण होलसेलच्या नावाखाली. अजून एक सांगतो तुम्हाला, आता ह्या ज्या दिवाणवर आम्ही बसलोय बघा, हा जो दिवाण आहे ना, दिवाण हा लाकडाचा आहे, प्रॉपर लाकडाचा. हा पार्टिकल मटेरियल नाही किंवा भुसा नाही. पार्टिकल मटेरियल भुसा माहिती आहे ना मम्मी, हा आम्ही घेतला वुडनचा. ह्याची किंमत आहे उल्हासनगरला 3800. त्याच शॉपच्या 4 दुकान सोडून ह्याची किंमत आहे 6000 रुपये. त्याच शॉपच्या साईडला 5500 रुपये. म्हणजे होलसेल मार्केटमध्ये दुकानं आहेत पण त्याच नावाखाली वेगळे दुकानं पण महाग विकतात. तर तुम्हाला माहिती पाहिजे की कुठून काही घ्यायचं आणि कसं घ्यायचं ते. तर ही इन्फॉर्मेशन झाली. अजून काय सांगायचं होतं? आणि दादरला पण ह्याचे होलसेल आहे, तुम्ही घेऊ शकता. अजून नेकलेस एकदम खूप भारी आहे नेकलेस. हा नेकलेस छान, टॉपवर, ड्रेसवर, साडीवर घालण्यासारखे आहे, चांगले. आम्ही तुम्हाला का अशी हेल्प केली की आता परत सर्वांच्या घरी असे लग्न येतील तर तुम्ही पण कुठून तरी, आम्ही कुठून शोधून शॉपिंग करतो तर तुम्हाला तेवढा त्रास नाही होणार. तुम्हाला एक्झॅक्ट लोकेशन माहिती पडतील. आम्हाला त्रास झाला कारण आम्हाला माहिती नव्हतं ना. फक्त मला तिकडची दुकानं नाही माहिती, कारण मी बीएमसी मार्केटमध्ये कधी गेले नाही. मी नेहमी दादरला जाऊन परचेस करायचो. पण ह्यांना आणि आईंना तिकडे जायचं होतं, तिकडे बघायचं होतं वेगवेगळे मार्केट. आणि मला ते हे स्मोक मटका तिकडेच मिळणार होता म्हणून चल तिकडे जाऊया. पण ते जेव्हा रेट वरती खाली सांगत होते ना तेव्हा मला ते पटत नव्हतं. मी बोललो मम्मी हे सर्व होलसेल नाही विकत हे लोक, आणि हे लोक फक्त म्हणजे थोडासा भाव काहीतरी कमी करतात. म्हणजे 400 असेल तर तिकडे 350 सांगतात. पण ऍक्च्युअली हे बाहेर 400ला विकलं जातं, तुम्हाला 400-500ला हे विकलं जातं. हे आम्ही पण दुकान होतं तेव्हा आम्ही असंच विकलं. कोणतंही प्रोडक्ट आम्ही डबल किमतीला विकतो. आता हा 200ला. आता तुम्हाला एक आयडिया सांगतो जे तुम्ही घरगुती माणसाचं करू शकता. आता हे 5 बॉक्स आहेत ना, तुम्ही काय करू शकता, कोणाला हे 100 रुपये रेंटवर वापरायला देऊ शकता. 50 रुपये पण देऊ शकता. 50 रुपयाला पण रेंटमध्ये तुम्ही हा बॉक्स वापरायला देऊ शकता. एक इव्हेंटला एक टाइम घातला की घाला. म्हणजे तुम्ही असं घर बसल्या बसल्या पण असं बिझनेस करू शकता. बघा 1000 रुपये इन्व्हेस्ट करा आणि दर महिन्याला कोणाला पाहिजे तसं वापरायला देऊ शकता. अजून एक आहे की जेव्हा आपण मेकअप आर्टिस्ट बघतो ना तेव्हा ते माणसं काय, तेव्हा ते लेडीज लोक काय बोलतात की तुम्हाला विथ ज्वेलरी पाहिजे का विदाउट ज्वेलरी पाहिजे. माहितीये मेकअप आर्टिस्ट म्हणतात जे मेकअप करणारे, तर ते विथ ज्वेलरी म्हणलं की त्यांची ना 1,500 ते 1,500 ते 3,000 रुपये वाढतात. बरोबर. त्याच 1,500 मध्ये मी तुम्हाला घेऊन पण दाखवू का सर्व लागणारे वस्तू. जसं इकडे घालतात माहिती, केसांच्या इकडे घालतात, मग इकडे पट्टा घालतात, हातातला घालतात. मला वाटतं 1,500-2,000 मध्ये पूर्ण सेट येईल, पूर्ण विकत येईल. बरोबर आहे, बरोबर ना. बाजूबंद वगैरे असतात ते. अजून एक तुम्हाला मी दाखवतो, लय मोठी गोष्ट आहे. तुम्हाला एक अजून एक दाखवतो बघा. तुला खूप माहिती आहे, आमचं दुकान होतं ना तर सगळं तो आणायचं सामान. आता ही गोष्ट बघा, अशी गोष्ट आमच्या एका रिलेटिव्ह मध्ये आम्ही गेलो होतो ना, तर त्यांच्या मेकअप आर्टिस्टने हेच घेतलं होतं फ्लावर डेकोरेशन आणि त्यांना लावलं होतं. आणि त्यांच्याकडून त्यांनी 1000 ते 1,500 रुपये पर्यंत घेतले फक्त हे आणायचे आणि लावायचे. ही वस्तू किती रुपयाची आहे? 300 रुपये ना? नाही 150-200 रुपयाची मला वाटतं ही. नाही 150. हा, ही 150 रुपयाचा फक्त सामान आहे बघा, फक्त 150 रुपये. आणि जेव्हा मेकअप आर्टिस्टनी त्यांना समजतं की त्यांना आणायचं आहे म्हणजे आणायचं आहे, लावायचं आहे, तुमच्यासाठी कष्ट करतात. पण जर तुम्ही स्वतःहून सर्व अरेंज करू शकता, स्वतःहून सर्व हँडल करू शकता, तर मी तर म्हणेल की स्वतःहून घ्या, तुमचे खूप पैसे वाचतील. जसं घरामध्ये जर कॉन्ट्रॅक्टरला काम दिलं की घर कसं जास्त पैसे खातो, कॉन्ट्रॅक्टर डायरेक्ट 1-1.5 लाख रुपये खाणारच. तसं आपण जर स्वतःहून जर तयारी करायला घेतली ना तर 150 रुपये कुठे आणि 1,500 रुपये कुठे. हा ते कोणकोणते हँड डिझाईन करतात. पण मला वाटतं त्या डेकोरेशन वालीनी हे जे 1000 रुपये जर घेतले होते आपल्या त्या रिलेटिव्हचं नाव नाही घेत, मी बोललो हे नाही 1000 रुपयाला काय ह्याच्यात, हे तर एवढं हलकं आणि एवढं काय 150 रुपयाला होलसेल मधून गेला. अजून एक सांगतो, हेच आम्ही एक घेतलं, अजून ह्याच्यापेक्षा एक भरलेलं होतं काहीतरी, ते त्यांनी ना मला 250 रुपये सांगितलं भरलेला, पूर्ण भरलेला 250 रुपये. तेच मी म्हणलो त्याला म्हणालो की हेच मी जर 12 पीस उचलले तर तुझ्याकडून, तर तो मला काय म्हणाला, ते हे नव्हतं दुसरं होतं, ते एक पीस तुम्हाला 250 रुपयाला द्यायला तयार झाला.
आणि तेच 12 पीस तुम्हाला 180 रुपयाला द्यायला तयार झाला, आणि तेच 250 रुपयाचं तुम्ही बाहेर गेला असं तर 400-500 रुपये सांगणार. म्हणजे डिफरन्स किती होतो बघा लॉट मध्ये. अजून तुम्हाला इन्फॉर्मेशन देतो. मम्मी वर्षातून गाऊन जे असतात ना, गाऊन नाईटी जे तुम्ही म्हणतात, ते मम्मी वर्षातून 12 ते 15 घेतेच. होलसेल त्याची किंमत किती असते तू घेतेस ते? 200 रुपये 250 रुपये 200-250 रुपये असते ना. तेच तुम्ही होलसेल मार्केटमधून डायरेक्ट उचलला तर मला वाटतं ते पूर्ण घोणे उचलावे लागते. पॅटर्न ऑलमोस्ट सेम असतात, फक्त कलर डिफरंट असतो. तर मला वाटतं 56 ते 80 पर्यंत काहीतरी क्वांटिटी असते त्या गाऊनची. तिकडून ते 56 किंवा 80 पीस उचलले ना मम्मी, तर तुम्हाला गाऊन पण तुम्हाला 100 रुपये 90 रुपीज किंवा 110-120 रुपयाला मिळू शकते. ते पण तुम्ही लॉट मध्ये घेऊन तुम्ही तसाही बिझनेस करू शकता. आता माझे असे वेगवेगळे बिझनेसेस किंवा माझा कन्सल्टेशन जॉब नसताना तर मी हा जॉब नक्कीच केला असता. आमच्याकडे दुकान पण आहे, गाऊन घेतले असते, सरळ विकलं असतं. सर्व गोष्टींचे मला होलसेल माहिती आहे. ऍक्च्युली मला भाजींचे पण होलसेल माहिती आहे. जे आता टोमॅटो जे फॉर एन एक्झाम्पल जे आपले कांदे 20 रुपये विकले जातात ना, ते आपल्याला 12-11 रुपयाला मिळतात किलो. प्रत्येक गोष्टीचा डबल भाव असतो. अजून ते झालं प्रत्येक गोष्टीला, म्हणजे कोणकोणत्या गोष्टी झालं. अजून एक गोष्ट तुम्हाला सांगतो. आता लग्नाच्या आम्ही सर्व डिस्कशन केलं. आम्ही माणसं डिसाईड केले की असे 50 माणसं जेवणार आहे की 100 माणसं जेवणार आहेत. मी बोलून ना त्या ज्यांचं कॉन्ट्रॅक्ट दिलं ना आपण जेवणाचं, लग्नाच्या जेवायचं, तर त्यांना बोललं की कुछ डिस्काउंट मिळेल क्या. आपण मागितलं तर देतात ते. फायनली त्यांनी काय म्हणाले माहिती काय, तुमच्या पूर्ण याच्यामध्ये डिस्काउंट तर नाही देऊ शकत, पण आम्ही तुम्हाला आमच्यातर्फे 7 काय 8 प्लेटी ते म्हणले की आम्ही तुम्हाला डिस्काउंट देऊ. आता एक प्लेट 500 पण असली ना तरी तुम्ही डिस्काउंट किती मोठा झाला, 3-4 हजारचा डिस्काउंट झाला की नाही. हा, तुम्ही असंही डिस्कशन करू शकता. अजून तुम्हाला सांगतो आम्ही काय करणार आहे. आता काजासाठी आम्हाला घ्यायचं आहे कबोर्ड, वॉर्डरोब. विक्रोलीमध्ये एक वॉर्डरोब बघितला आम्ही, त्याची किंमत त्यांनी मला 15,000 सांगितली. एका सांगणारे 15,000. परत दुसरा कोण आला, हा हे 18,000 काय. तेच उल्हासनगरला जाऊन मी विचारलं त्याचीच किंमत, तर ते 11,500ला किंवा 11,000ला तोच कपाट होता. तर तुम्हाला माहिती पाहिजे की कुठून घ्यायचं, आणि असं पण नका फसून. आहे तर उल्हासनगरला पण तीच कपाट 15,000ला पण देते ना. तुम्हाला राईट दुकान माहिती असले पाहिजे. आता मी जिकडे त्यांना ट्राय करेल त्या दुकानाचं नाव घ्यायला, आणि तुम्हाला मी सांगेल तसं मी कुठून घेतलं होतं ते झालं. अजून तुम्ही कशा प्रकारे पैसे वाचू शकता, म्हणजे जे काय नाही तर तुम्ही स्वतः ट्राय करा, स्वतःहून घ्यायचं. तुम्ही जेवढं दुसऱ्यावरती टाकाल, बघा तुमच्याकडे पैसे तर तुम्ही काय, मग माणसं तर ते वेडिंग प्लॅनर पण ठेवतात है ना. ते वेडिंग प्लॅनर ठेवलं तर त्यांना ते आपले 1 लाख रुपये पहिले साईडला काढतात आणि नंतर ते प्लॅन करतात. बघा पैसे असेल तर काय नाही, पण जर तुम्हाला पैसे वाचवायचे असतील प्रत्येक गोष्टीवर, तर तुम्ही असं करू शकता. हे ज्वेलरी आपण विक्रोली मधून घ्यायला लागली असते नाही, जिकडे 2,080 रुपये मला द्यावे लागले, तिकडे मला वाटतं 4,000 तर फिक्स होते हे सर्व द्यायचे. 3,500 तर फिक्सच होते हे सर्व द्यायचे. बरोबर बोललो की नाही. अजून आता आपण असं लग्नाच्या व्यवहारमध्ये आपण असं कुठे काय वाचवलेत, खूप ठिकाणी वाचवले आपण. साड्यांमध्ये पण वाचवले. हा, साडीचा जे मेन जो होलसेल आहे, पण तिकडे 12 घ्यावे लागतात, ते म्हणजे सुरत. तिकडे जाणं येणं. ऍक्च्युली तुम्ही हे पण बघा की तिकडे तुम्हाला ट्रॅव्हल करायला पण किती पैसे लागतात. तेवढेच जर पैसे लागत असेल तर तुम्ही तुमच्या नियर बाय शॉप मधून घेऊ शकता. अजून आपण कसे पैसे वाचवतो, आणि जे गोष्ट गरजेचे आहेत तेच आम्ही घेतो, जे गरजेचे नाही ते नाही घेत. आपण शॉपिंग करतो ते आपल्या गरजेसाठीच करतो ना, आपल्याला ते उपयोगाला येते. आता घरात आपण सामान भरतो ते आपल्याला पाहिजेच असतो, म्हणून आपण सामान भरतो. बरोबर आहे. अजून काय सांगायचं राहिलं तुम्हाला, हे जी इन्फॉर्मेशन दिली, कारण खूप माणसांनी कमेंटमध्ये विचारलं होतं की ह्याची प्राइस तुम्ही सांगितली नाही आणि कुठून घेतलं ते तुम्ही आम्हाला सांगितलं नाही. तर तुम्हाला आम्ही तो पण सांगून टाकलं की कुठून घेतलं आणि कितीला घेतलं. आणि होलसेलच्या नावाखाली होलसेलच्या मार्केटमध्ये जातो आणि तिकडे रिटेलर मिळतात आणि आपण फसून जातो. ही गोष्ट जरा सांभाळून राहा. बाकी तुम्हाला काय सांगायचं आहे, बाकी तर असे खूप मार्केट्स आहेत होलसेल मार्केट. जसं कुर्ल्याला पण मार्केट आहे, वाशीला पण आपलं मार्केट आहे, पण तिकडे जाणं येणं आणि तुम्हाला लॉट मध्ये हवं असेल तर तिकडे घेऊन फायदा. नाही तर छोटे छोटे गोष्टी आपल्या नियर बाय मार्केटमध्ये मिळतात. आपल्याला ते मार्केट पण बघायचं होतं. तिकडे काय झालं की आम्ही का गेलो की मम्मीनी पण कधी तो मार्केट बघितला नव्हता. मी तर घ्यायचं तर साधारण कुठल्यामधूनच घ्यायचं, तर मला पण ते मार्केट बघायचं होतं आणि त्यानिमित्ताने आम्हाला फिरायला पण मिळालं आणि तिकडे पण तिकडे आम्हाला जाता पण आलं. त्यानिमित्त आम्ही तिकडे गेलो. आणि तुम्हाला एक सांगू, लास्टला जाऊन हा दुकान आम्हाला मिळाला. ती गल्ली बीएमसी मार्केट, शेवटला कंटाळलो आम्ही. बीएमसी मार्केट तुम्हाला सांगतो, तिकडे जावा आणि घ्या. नाहीतर सेम अमेझॉन वरती पण आहे, तुम्हाला लिंक देतो, तुम्ही पहिला चेक करा, ऑर्डर करा, नाही आवडले तर देऊन टाका, है ना.
तुम्ही तेही करू शकता. तेवढं तुमचं ट्रॅव्हलिंग पण वाचेल, कारण ट्रॅव्हलिंग ओला उबेरची पण आम्हाला 800 रुपये पडली जाऊन येऊन. आणि ओला उबेरची पण जेव्हा तुम्ही बुकिंग करता खाली बघा तिकडे कुपन्स असतात, कधी कधी माणसं घाई करतात आणि हे करतात. आणि तुम्हाला एक सांगतो की 2 वेबसाईट असेल ओला उबेर असतात ना घरी, एकामध्ये तर 350 सांगतात तर दुसऱ्यात 250 पण सांगतात. ते पण जरा दोन्ही जरा कम्पेअर करा आणि मग बुकिंग करा. तुमच्या बघा तिकडच्या तिकडे 100-150 रुपये वाचू शकतात, तुमच्या ट्रॅव्हलमध्ये पण वाचू शकतात. बरोबर ना. आता एक एक्झाम्पल देतो. बदलापूरला जायला पी कार्स मध्ये लागतात 750 रुपये ते 1300 रुपये पर्यंत जायला लागतात. इकडून विक्रोली टू बदलापूर किती 750 ते 1300 रुपये. आणि तेच जर तुम्ही सकाळच्या 11 आणि संध्याकाळच्या 5 मध्ये गेलात ना तर तुम्ही 520 रुपयामध्ये जाऊ शकता. म्हणजे पीक आर जर तुम्ही अवॉइड केले तर तुमचे किती पैसे वाचतात बघा. 500 रुपयाला पण माणूस जातोय आणि 1000 रुपयाला पण माणूस जातोय. तर तुम्हाला माहिती पाहिजे की कोणता टाइम कुठे आणि कसं काय घेतलं पाहिजे वस्तू, तर तुम्हाला ते स्वस्तात मिळते. नाहीतर फसवायला बाहेर खूप माणसं आहे, तुम्ही लगेच फसू शकता. तर होलसेल बद्दल मी तुम्हाला अशी इन्फॉर्मेशन दिली जी मला वाटली की तुमच्यासोबत शेअर केली पाहिजे, कारण खूप सर्व माणसं तिकडे होलसेलच्या नावाखाली जात होते आणि फसून येत होते. आता मी तुम्हाला सांगू, मम्मीला आईला आणि काजल एकटीला पाठवलं असतं ना तर ते लोक आम्ही बाहेरूनच विकत घेतलं असतं आणि मला परत जावं लागलं असतं तिकडे मग सर्व त्यांना द्यायला. आणि आणलेलं तर घेतलेलं तर त्यांनी परत घेतलंच नसतं. तुम्हाला खरं सांगते हे बघा ना किती मस्त आहे. मी काय त्यांच्या प्रमोशन करत नाही, हा व्हिडिओ कोणत्या काहींचं प्रमोशन नाहीये. फक्त मला वाटलं की तुमच्या पण घरी आता शॉपिंग होईल, तुमच्या पण घरी लग्न होतील किंवा काहीतरी कार्यासाठी तुम्हाला पण असं काहीतरी अशी गोष्टी लागतील ना, वस्तू लागतील. आणि वेगवेगळ्या पद्धतीचे दागिने आहेत तिथे, सर्व प्रत्येक गोष्टीचे कलर मध्ये मॅचिंग कोणती पाहिजे असेल ते एकदम छोटे छोटे नेकलेस, मोठे मोठे नेकलेस, दागिने नाही जसे पाहिजे तसे. आणि तिथे बांगड्या आहेत, हातामध्ये घालायच्या बांगड्या, शॉर्ट मध्ये सांग ना. दागिने सर्वच आहे त्याच्यात, सर्वच आहे. कपडे पण तिकडे आहे, तिकडे कटलरी सर्व आहे झाले. आणि तिकडे असे इलेक्ट्रॉनिक सामान बोलतात ना तेही सर्व आहे. पूर्ण मार्केटमध्ये डेकोरेशन आयटम्स पण तिकडे खूप आहेत. आम्हाला तिकडे रात्र झाली म्हणून आम्हाला डेकोरेशनचे सामान घेता आले नाही. आता तिकडे जे आता परत जाणार आहे आम्ही वरच्या रूम साठी. आणि आमच्या विचारलं ना तर ते सांगत नाही, कोणालाच माहिती नसतं तिकडे, सर्व आपापल्या ह्याच्यात बिझी असतात. आपला बिझनेस होण्याच्या पाठीमागे असतात. तर तुम्ही स्वतःहून इन्फॉर्मेशन घेऊन गेलात तर बरं. तिकडे कोणी तुम्हाला सांगायला बसणार नाही, फक्त सांगणार की हा उधर है वो उधर आहे. कोणतरी थोडेच माणसं असतात ते डिटेल मध्ये सांगतात, कारण तिकडे त्यांचं बिझनेस असतं, ते आपल्या बिझनेस मध्ये काम म्हणजे बिझी असतात म्हणून. तर तुम्ही इन्फॉर्मेशन काढा मगच जा. नाही जमलं तर तुम्ही अमेझॉन वरून मागवा. आणि 1-2 पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या लोकल मार्केटमधूनच मागवा. फक्त आता रेट तर तुम्हाला सांगितली आहे, जास्त रेटमध्ये फसू नका. कारण ह्याचीच किंमत 500 रुपये सांगते तुम्हाला बाहेर बघा असतील. आणि तुम्हाला किती सांगतात ना लोकल मार्केटमध्ये ते पण आम्हाला कमेंटमध्ये सांगा. आणि आपण 200 रुपयाला घेतलेलं हे बघा, हे सर्व बॉक्स 200 रुपयाला एक बॉक्स घेतलेला आहे, म्हणजे 5 बॉक्स 1000 रुपये. ह्याच्यापेक्षा स्वस्त मला वाटतं, आय गेस ह्याच्यापेक्षा स्वस्त मला वाटतं दादरला असू शकतो. आणि दादरला पण फसतात माणसं, बाहेर जातात आणि घेतात. रिअल होलसेल जे असतात ना ते थोडेसे आतमध्ये असतात, त्यांचे गल्ली आणि त्यांचे पूर्ण एक एरियाज असतात तिकडेच होलसेलमध्ये असतात. आणि होलसेल विकणारे पण, तुम्हाला मी एक उदाहरण देतो की होलसेल विकणारे पण माणूस बघतात की तो विकायसाठी आलाय की स्वतः घेण्यासाठी आलाय. आता मी जर गेलो ना, पूर्वी जेव्हा मी जायचो ना तर ते मला विचारायचे की तुला स्वतःसाठी हवंय का विकायला हवंय है ना. तर मी म्हणायचो विकायला हवं. तर ते विकायला थोडेसे अजून डिस्काउंट देतात आणि नाही ज्यांना स्वतः घ्यायचं त्यांना वेगळं देतात. आता लोकल इन्फॉर्मेशन द्यायचं असेल तर ही बघा, ही शेवया ही मला मिळाली किती रुपयाला? 20 रुपयाला. त्याचं पण कुठेतरी म्हणजे लोकेशन्स असतात जिकडे सर्व गोष्टी स्वस्त मिळतात. हीच गोष्ट 30 रुपयाला किंवा 25 रुपयाला. हे तुम्हाला 20 रुपयाला कुठे मिळत असेल तिकडे तुम्ही दुकान बघा आणि तिकडे घ्या. आमच्या एरियामध्ये मला माहिती आहे, तुम्हाला पण तसं माहिती असलं पाहिजे की कुठे काय आणि कितीला आणि कुठे स्वस्त मिळतं ते है ना. तर तुम्ही तुमचे पैसे वाचवू शकता. थोडे पैसे घेऊन ना किती पैसे वाचतात. आणि त्याच वाचलेल्या पैशापासून आपण अजून काहीतरी करू शकतो. पैसे वाचवतो याचा अर्थ असं नाही की तो कंजूस आहे, असं नाही. आता सर्व व्यवस्थित घेतो, विचार करून सगळं घेतो. आता हे जे पैसे वाचवले ना ह्याच्यात मी ते 1000 का 800 रुपयाचं ते कॅट फूड मागवलं, किती 7 किलोचं मागवलं मी. कुठे गेलं ते पण तुम्हाला दाखवतो ना. मग ठेवलाय ना भरून बांधून ठेवलाय. हे बघा, हे अर्धा भरणीत भरलेलं आणि हे बघा 7 किलो कॅट फूड मागवलेलं आहे. आणि हे आमच्या दिलसाठी नाही मागवलंय, हे आपल्या पाठी दिलचे जे मैत्रिणी येतात ना, दिलचे मित्र मैत्रिणी येतात त्यांच्यासाठी मागवलंय. तर असे पैसे वाचून आपण कुठेतरी चांगल्या कॉस्टसाठी आपण ते स्पेंड करू शकतो, बरोबर ना. हे झालं. अजून पण आम्हाला वेगवेगळं काहीतरी करायचं, ते तुम्हाला ब्लॉग्स मध्ये नक्कीच दिसतील.
फक्त तुम्हाला बेस व्हॅल्यू माहिती पाहिजे कोणत्याही गोष्टीची, कोणत्याही प्रोडक्टची आणि कोणत्याही गुड्सची. त्यानंतर तुम्ही कधीच माणसं फसू नाही शकत. बरोबर ना? फसायचं पण नाही. आपली माणसं तर आपण माणसं फसायचं नाही, एकदम स्मार्ट राहायचं आपण कधी पण. अजून काय सांगायचं? ही जरा खोलून दाखवायची. आता तुम्ही विचारता ना की ताईसाठी तुम्ही काय आणलं, तर हा जो बॉक्स होता ना, हा जो स्क्वेअर वाली ज्वेलरी बॉक्स बघा, ही वाली ज्वेलरी ही आम्ही ताईसाठी आणली होती. असं आणतो आम्ही सर्वांसाठी. आम्ही सर्व ताईला विचारूनच करतो, ताईशिवाय आम्ही काहीच करत नाही. तुम्हाला शॉर्ट मध्ये सांगतो, ताई ते ओला उबेर पण ताईकडून जाणून बुक करून घेतो मी. मी माझ्या ह्याच्यातून पण बुक करतो. हा इकडे ओला उबेर कितीला बुक झाली, हा इकडे 320, इकडे 350. ताई तुझ्यात बघ कितीला बुक झाली, तर तिकडे ज्यांच्याकडे कमी असेल तिकडे बुक करायची. का सर्वीकडे आपले पैसे वाचवायचे ना. वाचवायचे जाऊ द्या, पण आम्ही सर्व करतो ते ताईला विचारूनच करतो. तुम्हाला वाटत असेल आता काजल आली म्हणून आम्ही ताईला विसरलो. कमेंट मध्ये असतं ना, ताईला विचारत नाही, ताईची आठवण नाही काढत. आम्ही तर ताईशिवाय काय करतच नाही. आणि तुम्ही भाई काका पण विचाराल, भाई कुठे इकडे जरासा दर्शन द्या तुमचे. हे बघा आमचे भाई काका पण आले. भाई कुठे गेला होता तुम्ही? गावाला. कुठे गेला होता गावाला? आपल्याच घरी ना. आपला जो येल्लो घर बांगलाय, येल्लो घर जो बांधलाय, बंगला बांधलाय, तुम्ही काही म्हणू शकता त्याला. तिकडे भाई गेले होते राहायला आणि मस्त वेकेशन करून आले. कसं वाटलं भाई घर तुम्हाला? चांगलं आहे ना. आतमध्ये काय करताय? डान्स प्रॅक्टिस. चला, तुम्हाला भाई पण दिसले. हे कालच आलेले आहेत. 15-20 दिवस झाले त्यांना तिकडे जाऊन, है ना, राहून आले चांगले. अजून तुम्हाला काय सांगायचं, तुमचे कमेंटचे पण आम्ही उत्तर द्यायचा प्रयत्न केला. अजून जेवढी लग्नाची शॉपिंग होतील, ज्या ज्या प्रकारे मी पैसे वाचवतोय, ते तुम्हाला आयडिया जर मला जमलं तर मी तुम्हाला शेअर करत राहील ती आयडिया. आणि तुमच्याकडे पण काय आयडियाज असतील तर ते तुम्ही आम्हाला नक्कीच सांगा. तसं आम्ही पण अप्लाय करू आमच्या जर्नीमध्ये. व्हिडिओ शॉर्ट करता थोडी इन्फॉर्मेशन करता मी सर्व म्हणजे खूप मोठा झालेला व्हिडिओ, पण एक इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ झाला की थोडी हेल्प माझ्या बोलण्याने तुम्हाला पण थोडी हेल्प झाली असेल तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा नक्कीच, कारण व्हिडिओला तुम्ही लाईक कमी करताय. व्हिडिओला लाईक चांगला केला की व्हिडिओला लाईक केलं की आम्हाला पण चांगलं वाटतं ना, अजून मोटिवेशन येतं काहीतरी सांगण्यासाठी आणि काहीतरी करण्यासाठी. मी जसे पैसे वाचवले, मला वाटतं तुम्ही पण तसे पैसे वाचवावे आणि ते उरलेले पैसे, वाचवलेल्या पैशामधून आपण काहीतरी चांगले गुड कॉजसाठी आपण काहीतरी डोनेशन्स किंवा आपल्यासाठी किंवा आपल्या फॅमिलीसाठी काहीतरी करू शकतो. आणि ते पैसे वाचवायची पण एक मजा असते आणि ती कला असते पैसे वाचवण्याची. पैसे उडवायला पण माणसाला येतात आणि पैसे वाचवायला पण माणसाला आले पाहिजे. बरोबर ना. आणि तुम्हाला हे पण सांगतो, जिकडे जिकडे जमेल तिकडे माणसांना टिप पण देता आली पाहिजे. असं नाही की मी सर्व इकडे वाचवतो. समजा कुठे रिक्षावाले असले किंवा कुठे काय कोण हमाल म्हणजे कोण काय दिसलं मला की आपण तिकडे पैसे पण देता आलं पाहिजे आपल्याला. तिकडे दोन्ही तुम्हाला गोष्टी जमले पाहिजे तिकडे, है ना. पैसे वाचवता पण आले पाहिजे आणि कुठे कोणाला द्यायचं आणि कुठे डोनेट करायचे तेही तुम्हाला दिसलं पाहिजे आणि समजलं पाहिजे. असं बोलून मी माझं भाषण समाप्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम. 2 शब्द. थँक्यू. अजून काय असेल तर मी तुम्हाला नक्कीच सांगेन आणि तुम्ही पण आम्हाला कमेंटमध्ये तुमच्याकडे काय इन्फॉर्मेशन असेल तर नक्कीच सांगा. बाय.